नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी मराठी सोल्युशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद. अजून जर समजा अंगाला बघा सोयरेसिस टाईप उठते बघा, अगदी असे खल्ले पडत असतात बऱ्याच लोकांचे, तर ह्यांच्यासाठी काय आहे? ह्यांच्यासाठी फक्त दोनच आहे, आपण करू शकतो दोनच गोष्टी: कडुलिंबाचा रस आणि तुळशीच्या पानांचा रस हे एकत्र मिक्स करायचं आणि हे तुम्ही त्यांच्या अंगाला सगळ्या लावायचं आणि उन्हात जाऊन बसायचं. बस. त्यात खोबरेल तेल मिक्स केला तर अजून त्याचा फायदा होतोय. खोबरेल तेल, तुळशीच्या पानांचा रस आणि कडुलिंबाचा रस हे तीन गोष्टी जर मिक्स करून जर तुम्ही अंगाला लावलात आणि उन्हात जर बसलात तर एका तासामध्ये टोटली सगळे खल्ले पडणे बंद होत आहे. टोटल स्किन आंघोळ ज्यावेळेस कराल त्यावेळेस सगळं निघून जातं. हे एका वेळेत सगळं बरं होऊ शकते. याच्यापेक्षा इन्स्टंट अजून काय पाहिजे? सोयरेसिस साठी खूप लोक ट्रीटमेंट घेतात वेगवेगळी. हातावरती वगैरे बघा बऱ्याच लोकांचे काळे डाग असतात. मेणबत्तीचं मेण घ्यायचं आणि त्याच्यात खोबरेल तेल किंवा आपण गोड तेल खातो ना, सरकी तेल, तर ते थोडं मिक्स करायचं आणि चट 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 आवाज येतोपर्यंत मंद आचेवरती ठेवायचं. मेण वितळते चटचट आवाज आला की सगळं काय करायचं, घ्यायचं आणि ते हाताला लावून रोज रात्री झोपायचं. मग काळे डाग किंवा ते असं सालं निघालेले असतात ना, हे 1 ते 2 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 4 दिवसामध्ये क्लिअर होऊन जातंय. किडनी फेल जाऊ नये म्हणून किती लोक प्रयत्न करतात. खरोखर थोडं तरी काळजी घ्या. कोथिंबिरीचा काढा करायचा. कोथिंबिरी आपल्या असते ना, एक जुडी आणायची, त्याची फक्त पानाशी स्वच्छ निवडून काढायची, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि 3 ग्लास पाण्यामध्ये हे फक्त पाणी टाकायचे. 3 ग्लास पाणी आटवून आटवून 1 ग्लास करायचं, गाळून घ्यायचं वस्त्रगाळ करून आणि हे पाणी प्यायचं. रोज अनाशे पोटी प्या. 15 दिवस फक्त करा. कमीत कमी 5 वर्ष मी तुमच्या किडनीची गॅरंटी देऊ शकतो. कुठल्याही प्रकारे त्याच्यात खडे होणार नाहीत, किडनी कधी फेल जाणार नाही. काय अवघड आहे यात? करू शकतोय की नाही आपण? फेल गेल्यानंतर लाखो रुपये खर्च करतोय आपण, पण जाऊ नयेत म्हणून विनंती आहे, थोडीशी काळजी घ्या. मणक्यात गॅप आहे, चकती सरकली किंवा बरेच लोक ऑपरेशन करायला लावतात. काळी खारीक आणायची, त्याची पावडर करायची. 2 चमचे खारीक पावडर आपण दुधात शिजवायची. आता गाईचं का म्हशीचं विचारू नका, दोन्ही चालतंय. नाहीतर बरेच लोक मला विचारतात गाईचं का म्हशीचं, कारण ते आपल्याकडे तेच मिळतं ना, बाकीचं कोण देत आहे? तर गाईचं असो किंवा म्हशीचं असो, त्या दुधामध्ये शिजवा आणि तुम्ही ती खारीक, त्याच्यात तूप घालायचं थोडंसं आणि ते हाच नाश्ता करायचा. कुठल्याही प्रकारे तुम्हाला मणक्यातली चकती सरकली किंवा काय गॅप पडलाय, अमुक झालंय तमुक झालंय, 2 महिन्यामध्ये टोटल गायब. ऑपरेशन करायची गरज नाही. रोज सकाळी प्रत्येकाने फिरायला जायला पाहिजे. खरं सांगायचं तर ना, प्रत्येकाला एक विनंती करतो, सगळं चांगलं राहू शकतंय, पण वर्षातून एकदा तरी आपण आपल्या पोटातले जंत काढायला पाहिजेत. आहे का? पूर्वी बघा जंतावरच्या गोळ्या वगैरे असायच्या. मी म्हणतोय चला तुम्हाला घरचा इलाज सांगतो, करू शकताय की नाही बघा. हरभरे मिळतात की नाहीत आपल्याकडे? ते सुके हरभरे असतात बघा. 2 मुठी हरभरे काय करायचं, रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे. सकाळी उठल्यानंतर पाणी काढून टाकायचं आणि ते हरभरे वाटल्यास थोडंसं त्यात मीठ घालून तुम्ही चवीसाठी असं मिक्स करून खायचं. 15 दिवस खायचं. बस, बाकीचं काही करायचं नाही. तुम्हाला जंत निघून जाताना दिसायला लागतील. गेलात की जंत पडतील. अर्धमेल्या अवस्थेतले जंत पोटातले मोठे मोठे निघून जातात. खूप मोठे जंत असतात पोटात, हे काढले पाहिजेत आपण. खरं तर खूप काय करू शकतो आपण. आता गर्भाशयात गाठ असल्यानंतर सुद्धा ऑपरेशन करतात बघा. खरं तर बऱ्याच स्त्रियांच्या मध्ये नसते. गर्भाशयात गाठ झाल्यानंतर त्याची लक्षणं काय आहेत हे बघायचं अगोदर. लक्षणं असतील तर ठीक आहे, नसेल तर नाही. आणि मोनोपॉज जसा जवळ येतोय तसं मासिक पाळीमध्ये खूप तक्रारी यायला लागतात. अशा वेळेस सांगतात बघा, मासिक पाळीमध्ये तक्रार आली तर गर्भाशयावर शिस्त आहे, अमुक आहे तमुक आहे म्हणून सांगतात. ही शिस्त वगैरे आपण सगळी काढून टाकू शकतोय. पिंपळाच्या पानांचा रस प्यायचा, फक्त सलग 15 दिवस प्या. होणारच नाही असेल तर 2 ते 2.5 महिने प्यायचा, जास्तीत जास्त 3 महिने प्यायचं. 3 महिन्यामध्ये टोटल क्लिअर. त्यात दुर्वांचाही म्हणजे सहभाग करा. दुर्वांचा अर्धा वाटी रस घ्यायचा, पिंपळाच्या पानाचा पण रस काढायचा आणि तुम्ही हे करून बघा. शिस्ट वगैरे सगळं निघून जातं. समजा कुणाला लूज मोशन सुरू झालं म्हणजे संडासला लागलं तर आपण काय करायचंय, पटकन 4 किंवा 5 वेळा गेलं तर लगेच करायचं नाही बरं का. हे पण तुम्हाला सांगतो, कारण लूज मोशन सुरू झाल्यानंतर 4-5 वेळा पहिलं पित्त जातंय, ते पित्त जाऊ द्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, 1 चमचाभर मेथीचे दाणे घ्यायचे, जिभेवरती ठेवायचे, अर्धा ग्लास कोमट पाणी घ्यायचं आणि त्या कोमट पाण्याबरोबर ते गिळायचे. ज्या मिनिटाला घेणार त्या मिनिटाला टोटली लूज मोशन थांबतंय. एका मिनिटाच्यात
मुद्दामून जाऊन बसलात किती का हे केलं तरी परत होणार नाही. चॅलेंज आहे माझं, करून बघा हे. तर सुंदर दिसावं असं बिन करता आलोय बरं का, मी मेकअप वगैरे करत नाही फारसा. हा, तर मेकअप न करता सुद्धा आपण सुंदर दिसायला पाहिजे. काय करू शकतो याच्यासाठी? उंबराचं फळ घ्यायचं पूर्ण पिकलेलं, स्मॅश करायचं, त्याच्यात 2-3 थेंब लिंबू पिळायचा, परत स्मॅश करायचं आणि पूर्ण चेहऱ्याला असा मसाज करायचा, मानेला वगैरे मसाज करायचा, हाताला मसाज करायचा आणि सुकल्यावर झोपून टाकायचं. सकाळी उठल्यानंतर धुवून टाकायचं. बघा, गालावरचे पिंपल्स वगैरे येतात ना, लगेच गायब. पहिल्याच दिवशी तुम्हाला फरक जाणवायला लागेल. तुरटीच्या पाण्यानं आंघोळ करायची, खाज तर गायब होईलच, पण अजून सुंदर दिसायला लागाल तुम्ही. ताक भाकरी खायची दुपारच्या वेळेत, याचा फार फायदा आहे. ताक भाकरी खाल्यानंतर अटॅक येऊ शकत नाही तुम्हाला, हार्ट अटॅक येणार नाही शक्यतो करून. आणि जरी म्हटला तुम्ही, ह्याच्यातून चेहऱ्यावरच्या सुरकुत्या निघून जातात, चेहऱ्यावरचं तेज वाढतं. कॅन्सर म्हणजे मृत्यू आज माहिती आहे, पण कॅन्सर बरे झालेले सुद्धा लोक माझ्याकडे आहेत. निसर्गाच्या माध्यमातून हेही करू शकतो आपण. बघा, आज गायी पाहिजेत आपल्याकडे. जगात 2 गोष्टींना जो माणूस महत्व देतो त्याला परमेश्वर कधी काही कमी करत नाही, गायीला आणि आईला. शिवाजी महाराजांनी आईला महत्व दिलं म्हणून शिवाजी महाराज घडले. गायीला महत्व दिल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. गायीचं गोमूत्र असतंय ना, तर गोमूत्र जर पिलात तुम्ही तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कॅन्सर होऊ शकत नाही. गाजराचा रस प्यायचा रोज 1 ग्लास भरून, सलग 15 दिवस करा, वर्षातून 15 दिवस करायचा. आपल्याला कॅन्सर होऊ शकत नाही. करून बघा ह्या गोष्टी. साध्या साध्या गोष्टी असतात, पण हे पण लक्षात घ्या की अल्सर किंवा जे कॅन्सर असे जे प्रकार होतात ना, तर ते भाजी चिरल्यामुळे जास्त होतात आणि केमिकल युक्त खाल्ल्यामुळे होतात. विनंती आहे सगळ्यांना, शक्यतो करून सेंद्रिय पिकवण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही प्रकारची खतं वापरू नका, केमिकल वापरू नका, फवारण्या करू नका. पोटात दुखायला लागलंय लहान मुलांच्या, अचानक काय करणार तुम्ही? काय करू शकताय? साधा इलाज आहे, गुळाचा खडा खायला द्यायचा, 1 मिनिटात पोटात दुखायचं थांबते. करून बघा ही गोष्ट. सेंद्रिय गुळ वापरा शक्यतो करून, म्हणजे त्याचा रिझल्ट फास्ट येईल. गुळाचा खडा दिला की लगेच पोटात दुखायचं थांबून जाईल. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे तर त्यांनी बेलाच्या पानांचा रस अनाशेपोटी 2 चमचे प्यायचा आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांना कढीपत्त्याचा रस 2 चमचे प्यायचा आहे अनाशेपोटी, त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं. बघा, पित्ताचा त्रास सगळा निघून जातोय. पित्ताशयात खडे आहेत म्हणून पित्ताशय काढून टाकतात बरेच लोक. काय गरज नाही पित्ताशय काढायची. 3 दिवसामध्ये खडे सगळे गायब, विदाउट ऑपरेशन. कारल्याचा रस करायचा, तो प्यायचा 1 वाटीभर आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं, जितकं पित्ताल तेवढं प्यायचं. उलटी करायची, बघा हिरवट रंगाची उलटी होते, त्यातनं सगळे खडे निघून जातात. पहिल्या दिवशी उलटी होईल, दुसऱ्या दिवशी कमी होईल किंवा लूज मोशन होईल, तिसऱ्या दिवशी काही होणार नाही. पिशवी चकचकीत धुवून निघाली म्हणून समजायचं. सध्या आता लहान मुलांच्या बद्दल पण सांगेन. लहान मुलांना छातीत कफ झाला, सर्दी झाली तर आपण बघा लगेच वाफ द्यायला जातो. जाऊ नका. अर्धा चमचा मोहरी ठेचून घ्या, त्याच्यात 1 थेंब मध घालायचा, 1-2 थेंब, त्याचा वास द्यायचा, बाळा छातीजवळ पकडायचं. जसा वास जायला लागेल तसं 10 मिनिटाच्यात बाळ टोटली बरं होते. परत आयुष्यात सर्दी खोकला काय होणार नाही त्याला. ही महिन्यातून एकदा करा. आज आपल्याला पण जरा सर्दी खोकला जर काय झाला तर जोंधळ्याचं पीठ असतंय ना, त्याची धुमी करायची आणि चादर घेऊन बसायचं. बघा, जराशी वाफ घेतला तर त्याची लगेच खोकला निघून जातोय. पूर्वी करत होता की नाही? आज कोण करतंय काय? कुणी नाही. आज माडगं माहितीये काय? 5 स्टार हॉटेलला डिश झालेले आहे माडगं. माडगं म्हणजे डिश झालेले आहे. काळ्या उडदापासून बनवायची बघा पूर्वीचे लोक. काळ्या उडदाला फार महत्व आहे. आपल्याला जर अशक्तपणा येत असेल सारखं वारंवार, 1 मूठ आपल्याला पांढरे मूग, हिरवे मूग 1 मूठ आणि काळे उडीद 1 मूठ एकत्र भिजत ठेवायचे. सकाळी उठल्यानंतर भाजून खायचे. बस, दातही मजबूत राहतील आणि कुठल्याही प्रकारे तुम्हाला हाडांचा, गुडघेदुखीचा प्रॉब्लेम राहणार नाही. असे कितीतरी हृदयातले ब्लॉकेजेस जर काढायचे असतील तर साधी गोष्ट आहे, साधं अगदी. हृदयातले ब्लॉकेजेस काढायचे, लसूण पाकळी सकाळी आणि संध्याकाळी खायच्या. पोटात ज्यांच्या जास्त दुखतंय त्यांनी लिंबू घ्यायचा, त्याच्यावर अर्धा लिंबू घ्यायचा, अर्ध्या बाजूला त्याच्या अर्धा लिंबू असतोय ना कट केला, त्याच्यावर एका बाजूला मीठ घ्यायचं, आपलं काळं मीठ, आणि एका बाजूला हिंग, दोन्हीची पेस्ट करून घालायची. हिंगाची पेस्ट एका बाजूला आणि काळं मीठ एका बाजूला. हे चोकून खायला सुरुवात करायचं. जसं चोकून खायला लागाल ना तसे बघा ढेकर यायला लागतात, ऑटोमॅटिक ढेकर यायला लागतात आणि 1 मिनिटाच्यात पोटात दुखायचं थांबून जाते. काळं मीठ, हिंग आणि लिंबू. सोपं आहे की नाही? अजून एक सांगतो, लिंबूचा तर फार उपयोग आहे. लिंबूचा उपयोग, लिंबू आपण बघा पिळतो, बरोबर आहे का नाही, आणि त्याची सालं टाकून देतो का नाही. लिंबू पिळ्या सालांचं काय करताय तुम्ही? टाकून देतोय. आजपासून टाकायची नाही.
तुम्हाला साधा इलाज सांगतो. जर छान दिसावं असं वाटत असेल, वांग निघून जावं, काळे डाग निघून जावे, अंगावरची खाज निघून जावे असं जर वाटत असेल, तर लिंबू जे आपण पिळून टाकतोय ना, तर तो न टाकता त्या सालीचं काय करायचं, साली घ्यायच्या आणि 2 लिटर पाण्यामध्ये हे कडक उकळवायचं. 2-3 लिटर पाण्यामध्ये कडक कडक उकळवायचं आणि ते आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिक्स करायचं गाळून घेऊन. ह्यानं जर आंघोळ केलात ना, एका मिनिटात तुमची खाज निघून जाते. बघा, खाज आता खाजेवरून सांगतो, बरेच लोक कुठे इकडे तिकडे बघत असतात नाही, असं खाजत असतात बघा. तर हे जर आपल्याला थांबवायचं असेल किंवा कुणाला खरूज, नायटा, गजकरणं काय जर असेल, कडुलिंबाचा रस काढायचा अर्धा वाटी आणि त्यात 1 वाटी आपण दूध मिक्स करायचं आणि तुळशीची पानं किंवा तुळशीच्या पानांचा रस 1 चमचाभर मिक्स करायचा. अगदीच वाटलं तर त्यात खोबरेल तेल पण मिक्स करू शकतो. सगळ्यात बेस्ट आहे की दूध नाही मिळालं किंवा मिळालं तरी चालेल, पण हे जर सगळं एकत्र मिक्स करून तुम्ही ह्याचं जर समजा उकळून ना थोडंसं घट्ट करायचं, लेप तयार होतो याचा. तो लेप जर समजा तुमच्या खरूजवरती लावला, नायट्यावरती लावला, डाग, काळे डाग असतात बघा बऱ्याच लोकांना, जांघेत, काखेत कुठं असतात, तिथं जर लावलात आणि 10 मिनिटं थांबलात आणि 10 मिनिटांना आंघोळ केलात, तर 15व्या ते 16व्या दिवशी एकही काळा डाग राहत नाही.